नमस्कार हांव मंजुनाथ कामत हांव आतां गोवा महाराष्ट्र बॉर्डर वेंगुर्ला म्हणजे गावांत आसा हांगाची एक विशेष नंबिक आसा म्हळ्यार देवराय म्हणून आमगेल गांवांत आसा दक्षिण कन्नड उडुपांतूय देवर काडू म्हण तसले एक कॉन्सेप्ट आशिल्ले आम्ही ताजे निमती परिसर रक्षणे रन्ना रक्षण करतले ती आम्ही त्यांची देव म्हणून राखता आशिल्ले ती आमगेल्या या कोंकण पार्ट आम्ही गोवा महाराष्ट्र बॉर्डर असूचे हे सिंधुदुर्ग जिल्हे आणिकय कोंकणी कल्चर कोंकणी बिलीफ कोंकणी संस्कृती अस सो तज्जे एक भाग जावन देवराय आमगेले येद्राक दिसता आस हमका अज्जे बग्गे मोस्ट इन्फॉर्मेशन दिवचेक प्रसाद सर आसती नमस्कार नमस्कार सर देवराय म्हळ्यार कसं देवराई जेका आमी इंग्लिशान सॅक्रेड ग्रू म्हणटा आमचे एन्शियंट कल्चर असे सांगता आमचे जे इंडिजिनस कल्चर बिफोर टेम्पल वर्शिपिंग वी वेर वर्शिपिंग द फॉरेस्ट एज अ गॉड जेन्ना आमी ह्या कोंकण रिजनाकडे पळयता जेन्ना आमी ह्या एंटायर कोंकण रिजनाच्या एन्शियंट कल्चराकडे वयता तेन्ना आमकां दिसून येता की हयसर फक्त पयलीं जंगल आशिल्ले बिकॉज वी वेर द पार्ट ऑफ द एंटायर गोंडवाना भूमी द पॅन्जियाना भूमी अँड आफ्टर दॅट वी गेट स्प्लिटेड Africa, Madagascar, Amazon, we were one part. After that, our ancient culture was the Pancha Mahabhuta. The Pancha Mahabhuta, the five Pancha Mahabhuta, आम्ही जेका म्हणता ज्यांच्यातून ही सृष्टीची निर्मिती झाली आणि ह्या ज्या सृष्टीच्या निर्मितीच्या हे जे सगळे अंग असत वेगवेगळे जे काही पार्ट असत त्या पार्टातल्या प्रत्येक अंगाक आम्ही देव म्हणता असा आणि जेका संस्कृत एक वचन असा रविचंद्र घना वृक्ष नदी गावश्य सज्जना येथे परोपकाराय लोके देवेन निर्मित आणि हे जे देव आम्ही जेका देव म्हणता गॉड म्हणता तो गॉड ह्या चराचरान असा तर ही आमची देवळां असत ह्यो जो तुम्ही आजूबाजूक जो काय प्रकृती बघतात नेचर बघता ह्यो सगळो ह्यो आमचो गॉड असा आणि तेका लागून आमचो जो देव असा आमचो जो देवचार असा आमचो जो प्रोटेक्टर असा आमचो जो राखणदार असा तो ह्याच्यातच राहता ह्याच्यातच वास करता ही आमची बिलीफ सिस्टीम असा आणि तेका लागून आम्ही जाग्या जाग्यार आमचो जागेदार वसयल्लो असा आता ज्या गावान आम्ही असा त्या गावान ही एक कोस्टल विलेज असा या कोस्टल विलेजान हांगासर आम्ही पळोवंक शकता की हयसर पुरे हे जो एरिया असा ह्यो सगळो एरिया ह्या देवचाराचो या चाळ्याचो या जागेदाराचो एरिया असा एका गंगाळो असं म्हणतात आणि याच्या फुडलो जो सगळो एरिया तुम्ही ग्रीन पॅच पळयता हे कोस्टलांतले असे तुमकां बेट खंयच बघूंक मेळपाचे ना जे तुमकां इनसाइड द सी असा पण त्याच्यावर फॉरेस्ट असा जे तुम्ही पळोवंक शकता भितर असा जंगल असा पण त्याच्यात फॉरेस्ट असा आणि हो त्याचो एक इंडिकेटर असा इट इज जस्ट अ प्लेस आणि हांगासर पुऱ्या ह्या एरियान या पुऱ्या जागेन तो वास करत असा ये ती आम्ही आज एक समुद्र नडू असूचे द्वीप पळोवन येवया येया मक्कंतू ये एक विशेष प्रवास आम्ही आमगेल गावात हांव आयकला देवरा काडू म्हणजे अस म्हण सांगून सो देवरा काडू आशिल कडेन एक पल्लू समेत आमगेल जनान ते इंदुकून हाडूना म्हण सांगून कसं म्हण ते एक प्रोटेक्शन तशीची हांगा आमगेले गोवा आणि महाराष्ट्र बॉर्डर हांगा एक आत्ताय एक कोंकणी कल्चर कोंकणी ट्रेडिशन आत्ताय आमकां पळोवचें मेळचें तसलें गांव हे हंगाची पळयती ह्या देवराय आम्ही देवर काडू म्हणता पळय तशीच देवराय म्हणून सो तज्जी निमती इवन ब्रिटिश समेत हंगाचे रान आपण ती तसले एक रान आम्ही पळोवन येवया चंद बीच आहे हंगस कंप्लीट है एक आइलैंड एक स्पेशल एक्सपीरियंस म्हणत ब्यूटिफुल एंड क्लीन बीच एंड आइलैंड हे द्वीप जेव्हा
आमगेले बीच इतले क्लीन असच्या कारण आमगे देवराय म्हणत असेल एक हय, हय. शक्तीची नाही हय, हय, हय. सर देवराय म्हणाली ते कसं नाही एक मूर्ती जेव्हा तशी कसं नाही असं की नाही रन्नाकायची आम्ही देवराय रानाकच रानाकच नो रानाकच. मूर्ती नो मूर्ती हो हो या ते आम्ही आजी देवराय पळून येऊया हजार देवराय असं थांबतो हे एक देवराय मस्त स्पेशल समुद्र नडवेचे एक द्वीप त्याला आम्ही नेक्स्ट जनरेशन हे विषय कळोवपाची आमगे गव्हर्नमेंटाचे खंयचे नमुन्याचे प्रोडक्शन जेव्हा फॉरेस्ट कन्झर्वेशन असलरी आमगे तलतलांतर दुखून आईल तसल हे एक देवराय कल्पने एक शक्तीचे नंबिके हे एक रन्नाक हे एक आयलँडाक प्रोटेक्ट केला म्हळ्यार कितले सुंदर जागे कितलीगी औषधीय मौल्य असूचे झाड हंगस काडू बाळे म्हणून म्हणतात ती पावसाळी पुढे कंप्लीट हे ड्राय जाऊन असता आणि एक पाऊस पाऊस पडता म्हणताना मगिरी ग्रीन जाऊन जाऊन पडायते आणि तो खेळले असं त्याला खवच्या जतगी गोतना सर अंतु परफेक्ट कंप्लीट देवराय अंतु जलदी आमಗೆಲ್ಲ नारलो या प्रसे जन हाँ. वैलिगी दिस इज प्रायव्हेट लँड हा दिस इज आयलँड इज देवराई हा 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 इकडे रान इज जंगल हाँ. रान हाँ. देवाचे रान देवाचे रान सो अंतु अस्त सल व्हरायटी ऑफ ये कसा मला प्लांट्स कंचीपुर असता हंगा ये प्लांट्स ट्री स्पेसीस जे इंडिजिनस ट्री स्पेसीस असा म्हटल्यार जे पृथ्वीच्या निर्मितीपासून ह्या वेस्टर्न घाटाचेर आसा असे ट्री स्पेसीस असा आम्ही लायल्ले ट्री स्पेसीस ना आता आम्ही कितें लायता तर आम्ही कॅश्यू लायता आम्ही अल्फॉन्सो मँगो लायता आम्ही कितें आमच्या फायद्यांक जे लायतात ते हांगासर ना हांगासर जे ट्री स्पेसीस आसा त्याच्या सुरंगी आसा जेका म्हाका दिसता तुमच्याकडे सुरिगा म्हणतात देन हांगासर हेळो म्हणून एक झाड आसा त्याच्या वापरान हांगासर घोटींग आसा आयन एक आसा आयनाक इंग्लिशान क्रोकोडायल बार्क ट्री म्हणतात हे एंटायर कोस्टल रिजनाचेर झाड गावता पिंपळ आसा फायकस ट्रीज आसा फिग आसा मागीर वड आसा मागीर हांगासर तुमका मँग्रोवचे स्पेसीस पळोवपाक मेळटले हांगासर तुमका बकूळ जे झाड आसा बकूळ ते सुद्धा एक फुलाचे झाड आसा ते तुमका पळोवंक मेळटले बकुळा पुष्पा बकुळा पुष्पा ते तुमका पळोवंक मेळटले केवडा आसा केगद म्हणतो आम्ही तेका तर असे कितलेशे व्हरायटीज ऑफ आसा आणि आज तागायत रजिस्टर्ड असे मोर दॅन 100 ट्री स्पेसीस आसा आणि याच्या उपरांत आमकां वेगवेगळ्या रिजनान हे ट्री स्पेसीस चेंज झालेले दिसता ह्यो आता कोस्टल रिजन आसा सो कोस्टल रिजनान आमकां वेगळे स्पेसीस दिसता आम्ही मातशे वेस्टर्न घाटान गेले का आमकां वेगळे स्पेसीस मिळतात पण ते सगळे नेटिव्ह ट्रीज आसा देवराय जेव्हा देवरा काडू आम्ही कसं म्हणतात ते आम्ही म्हणता विसर गेला म्हणजे की असं ज्याला अंग तुम्ही म्हणाल म्हणजे की एक गावांक बार सीमे असता बार सीमेक एक फॉरेस्ट असता एक फॉरेस्ट के प्रत्येक प्रोटेक्टर असता प्रोटेक्टर असलेलं एक देवराय तशी पुरं म्हणणं बरोबर एक तुमगेलं कल्चर एक बिलीफ असपळा ते सगळे एक नेचर एक प्रोटेक्ट केला म्हणून सांगू तक उदाहरण कसं आम्ही खंयची जाग्यार आसा ती हांगा मैनिंग जाता आसा सुत्तू मैनिंग जाल्यार हे एक पार्ट मात ग्रीन जावन वरला कारण हे देवराई आसा देवराई बिलीफ सिस्टम सो दिस इज हाव एंटायर म्हटल्यार मायनिंगाच्या एट अ सर्टन पॉइंट गव्हर्नमेंट ऑल्सो सोल्ड इट्स फॉरेस्ट लँड टू द मायनिंग कंपनी गव्हर्नमेंट त्यांच्या अंडर जे वन खात्याच्या अंडर जे फॉरेस्ट असा ते सुद्धा मायनिंगाक देता पण गावच्या बिलीफ सिस्टमाचे एक पान सुद्धा तोडपाचे ना तुम्ही एक पान एक लीफ
हा. एक तुम्ही ट्रीचे एक बारीक हा. लाकूड एक फर्निचर सुद्धा तुम्ही घेऊ शकायचे ना इतले स्ट्रॉंग बिलीफ ऍक्च्युअली सर आम्ही आता नॅशनल फॉरेस्ट रिझर्व फॉरेस्ट विंगर कसं नाही केलं री हय. हे आमगे नंबिके आमगेले एक ग्रीनरी एक वरयला पडाय हय. ते एक आमगे ट्रेडिशनल जेव्हा आमगेले कसं अँसेस्टरल एक बिलीफच हय. पडाय तितले स्ट्रॉंगस्ट म्हणून सांगून आणि हे जे फॉरेस्ट असा हे आता जे नॅशनल पार्क रिझर्व फॉरेस्ट आम्ही पळता हा. थंय जी झाडं असत ते दीज आर ऑलरेडी 100 years 200 years back हा. these are already cut by British हा. and then it is made as a national forest हा. but these forests not only cut by British also British also they didn't did. dare हा. to touch हा. this forest हा. and this is the belief system हो, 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 हो.